नमस्कार मुलांनो, मराठी विषयात तुमचे स्वागत आहे. आज आपण मराठी सुलभ भारती इयत्ता 7वी कविता 6 टपटप पडती शिकणार आहोत. प्रथम आपण कवीचा परिचय पाहूया. या कवितेचे कवी आहेत कवी मंगेश पाडगावकर. मंगेश पाडगावकर हे मराठीतील अतिशय प्रसिद्ध महान असे कवी आहेत. त्यांचा जन्म 1929 साली झाला आणि मृत्यू 2015 साली झाला. धारा नृत्य, जिप्सी, छोरी, मीरा, सलाम हे त्यांचे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. मोकळ्या कुरणावरती असणाऱ्या प्राजक्ताच्या झाडाची पडणारी फुले व त्यांचे सौंदर्य अनुभवणाऱ्या मुलांच्या मनातील आनंद प्रस्तुत कवितेतून कवीने व्यक्त केलेला आहे. मोकळ्या वातावरणात, खुल्या निसर्गात ही जी लहान मुले बागडणारी आहेत, या लहान मुलांचं आनंदाचं सुंदर वर्णन त्यांनी या कवितेत केलेलं आहे. निसर्ग के बीच में, खुले वातावरण में नाचने गाने वाले इन बच्चों की खुशी का वर्णन इस प्रस्तुत कविता में कवि मंगेश पाडगावकर जी ने किया हुआ है. चला तर मुलांनो, आता आपण कवितेचा भावार्थ पाहूया. टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले, भिरभिर भिरभिर त्या तालावर गाणे औचे जुळे. प्राजक्त याने पारिजातक. ही पारिजातकाची शुभ्र पांढरी शुभ्र फुले मुलांच्या अंगावर टपटप करत पडत आहेत आणि त्या भिरभिरत्या तालावर ही सारी मुले एकत्र गाणे गात आहेत. बच्चों, पारिजातक यानी हार सिंगार का फूल, जिसका डंठल ऑरेंज रंग का, नारंगी रंग का होता है और उसकी पंखुड़ियाँ सफ़ेद रंग की होती है. ये छोटे छोटे फूल दिखने में बहुत ही सुंदर होते हैं. आपको कविता में दिख रहा है कि बच्चे पारिजातक के पेड़ के नीचे खुशी से नाच रहे हैं. यह पारिजातक के फूल टप-टप करके बच्चों के ऊपर गिर रहे हैं और इसी ताल पर बच्चे एक साथ मिलके गाना गा रहे हैं, खुशी से झूम रहे हैं. कुरणावरती झाडाखाली ऊन सावली विणते जाळी, येतो वारा पहा भरारा गवत खुशीने डुले. कुरणावर म्हणजे खुल्या गवतावरती, हिरवळीवर, झाडाखाली या ऊन सावलीने सुंदर जाळं विणलेलं आहे आणि त्यातच भरभर येणारा वारा वाहत येतोय आणि त्या वाऱ्याबरोबर गवत आनंदाने डोलत आहे. कुरण यानी घास. इस घास पर पेड़ के नीचे सूरज की धूप छांव मिलकर एक सुंदर जाल बना हुआ है और इसी में हवा भर करके यानी ज़ोरों से बह रही है और इस हवा के साथ गवत यानी घास खुशी से झूम रहा है. दूर दूर है सूर वाहती, उन्हात पिवळ्या पहा नहाती, हसते धरती फांदी वरती हा झोपाळा झुले. या मुलांच्या गाण्याचे सूर दूर दूर, जशी नदी दूरवर वाहत जाते तसंच मुलांना असं वाटतं आहे की त्यांच्या गाण्याचे सूर हे लांबवर वाहत जात आहेत आणि पिवळ्या धम्मक याने पिवळ्या गार उन्हामध्ये ते नाहत आहेत. सगळी धरती मधुर हास्य करत आहे, धरती हसत आहे आणि फांदीवरती झोका झुलतो आहे. बच्चों के सुर दूर दूर नदी की पानी की तरह बहते जा रहे हैं. इस पीली धूप में ये सुर जैसे नहा रहे हैं. यह सारी धरती खुशी से हंस रही है और फांदीवरती यानी पेड़ की टहनी पर झूला खुशी से झूम रहा है. गाणे अमुचे झुळझुळ वारा, गाणे अमुचे लुकलुक तारा, पाऊस वारा मोर पिसारा या गाण्यातून फुले. मुलांना असं वाटतं की कधी आमचे गाणे हे झुळझुळ वाऱ्यासारखे आहे आणि कधी लुकलुकणाऱ्या ताऱ्यासारखे आहे. आमच्या या गाण्यातून म्हणजेच मुलांच्या गाण्यातून पावसाच्या धारा
आहेत, वाऱ्याची लकीर उमटत आहे आणि सुंदर मोरपिसारा फुलत आहे. बच्चों को ये गाना कभी बहती हुई हवा की तरह लगता है तो कभी चमकने वाले तारों की तरह लगता है. बच्चों के इस खुशी भरी गीत से कभी बारिश बरस रही है तो कभी हवा बह रही है तो कभी मोर के पंख जैसे खुशी से फूलते हैं वैसे बच्चों का गाना फूल रहा है. फुलासारखे सर्व फुलारे सुरात मिसळून सूर चलारे गाणे गाती तेच शहाणे बाकी सारे खुळे. कवी म्हणतायत की मुलांनो तुम्ही असंच फुलांसारखे फुलून या फुलांसारखे आनंदात राहा, सुरात सूर मिसळून एकत्र चला. आणि जे गाणे गातात, जे हे आनंदाचे गाणे गातात ती शहाणी मुले असतात आणि जे हे आनंदाचे गाणे गात नाहीत ती मुले वेडी असतात, खुळी म्हणजेच वेडी असतात. म्हणूनच मुलांनो कवीने सांगितलं आहे की सतत जीवनामध्ये खुशीचे आनंदाचे गाणे गात रहा. कवि कह रहे हैं कि बच्चों तुम इन फूलों की तरह खिलते रहो, सुर में सुर मिलाकर एक साथ चलते रहो. जो यह खुशी का गाना गाता है वह सयाने बच्चे हैं और जो यह गाना नहीं गा रहे वो बच्चे खुड़े यानी पागल हैं. इसलिए हमेशा बच्चों गाते रहो, जीवन में मुस्कुराते रहो. धन्यवाद.